ना सर, जस्ट एकदा मी प्ले करून बघू का? हो, आता येतो आहे आवाज तुमचा. येतोय ना? हो ओके. येतोय. ओके. एक्सलेंट है, काहीच प्रॉब्लेम नाही. सो नाव आय एम मेक गेटिंग पीपल इन, आय एम गोइंग टू गो फेसबुक लाईव्ह. सो ऑल द बेस्ट अँड वी आर गोइंग टू रॉक द शो. Hi everyone, welcome to this wonderful musical show, pretty innovative in itself. We are delayed by a couple of minutes. We had been having some issues, technical issues, as usual. You know, life is full of uncertainties, but we are very, very excited to present this kind of a different approach towards songs, and it's going to be really exciting. Around 10 to 12 songs that we'll present in this. I'm just going to go Facebook Live. My request to you all is put your audio off, your video off, so that I know all of us can enjoy this evening to the maximum. We are definitely limited by the bandwidth as a factor in this technology dimension, and so my request would be, you know, where all of you put yourself off on audio as well video, so that you know you yourself can enjoy this show. That's one. The second thing for all the audience is you know, where I would like to request you to put this system. I'll just mute everybody. Okay, so I don't want to mute you guys. My humble request would be, you know, you mute yourself so that you know, I don't have to do that, something that I am not very happy about. I'll just mute everybody. Okay, for the time being, yeah. So it's a wonderful evening, and what I'm going to do is I'm immediately going to go and put the Facebook on as we Facebook. I'm going live on Facebook as we speak. So this is a different, very, very differentiated program, and we got it conceptualized. We have Dr. Ashutosh who got it conceptualized as the idea, and we went ahead with that, and you know, given a shape, and we have wonderful performers today. So it's a combination of individuals who are going to sing it, as well as some instruments where you will find it. That we are going to have it performed on instruments also. So that's how it is going to be. I'm facing some issues with Facebook Live. I will just try it again. As usual, you know, there is something called as Murphy Law, and where things have to go right, they are typically go wrong. They go wrong, and that's called as Murphy Law. And you know, that's how people say that in management, that you should plan, that if you think that things are going to be right, you have to plan that things go wrong, and that's where things will actually matter for you. I believe there is a sign-in dimension. I think, yeah, I have a signing issue. So I'm just going to go ahead with that. Keep my data separate. Okay. Signing in. Wonderful. So about the program, it's going to be around 1 hour, 1 hour 15 minutes as time duration, and that's where you can sit back, enjoy and relax on this. I'm trying to get live on Facebook as we speak, and that's how you know, we can have people enjoy it on Facebook also. There are around 25 members who joined on the Zoom, so we welcome them. It's wonderful to see you all guys, really, you know, enthusiastic. So thanks for you who have joined this wonderful session. I'm logging into Zoom, right? Okay,
So I'm basically trying to get into Facebook also so that more of the audience can join in. Okay, so that's exactly what I'm doing. We are delayed by around 5 minutes, so bear with me and we will get this technical thing out of our way. And that should be all. And you know, the beauty of what we have seen, and we started around 6 to 8 months back, where we were the one who were first ones to have launch ourselves into this kind of a video sessions with Zoom, for that matter. And that's where you will see that we are the ones who kind of pioneered this idea of getting live on Zoom, and then eventually this Facebook Live also came through. Now, as we speak, I could log in. So technology hitch is also gone out. I'm going to make sure that we are live there, so that we are ready to go. The performers have really done well, where you will see that they have indeed worked really, really hard to get this songs to be performed. And I must congratulate them also to have done the hard work, and they are eager to present it to you. So thanks for you to join in. I am live now on Facebook, so wonderful. And so it's a great evening. Let me just check with Ashutosh if we are okay to go ahead with the program. Ashutosh, are we all set? Yes. Yeah. All right. So great. Have a wonderful time, and it's going to be a really exciting kind of session that we'll have. So over to Dr. Ashutosh Misal for presenting this program to us. Well, thank you, Shirish. Good evening, all of you. Namaskar. Shirishne atta sangitle tyapramane online orchestra ha concept khara tar COEP cha amcha mitrani suru kela. 17 March 2020 ya divshi lockdown declare zala. आणि 17 एप्रिल 2020 म्हणजे एक्झॅक्टली एक महिन्यानंतर आम्ही आमचा पहिला लॉकडाऊन ऑर्केस्ट्रा किंवा ऑनलाईन ऑर्केस्ट्रा म्हणता येईल तो आम्ही लॉन्च केला. आणि त्यानंतर आम्ही बरेचसे प्रयोग केले, US मधल्या लोकांना घेऊन प्रयत्न केलेत, आणि आमच्या COEP मित्र आणि मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट मधले बरेच मित्रांबरोबर असे बरेचसे ऑर्केस्ट्रा आम्ही गेल्या 4 ते 5 महिन्यामध्ये केलेले आहेत. त्यातला हा एक हटके किंवा वेगळा ऑर्केस्ट्रा आज आम्ही सादर करतोय. जसं शिरीषने म्हटलंय तसं यू विल बी एन्जॉईंग अ डिफरंट काइंड ऑफ ऑर्केस्ट्रा दिस टाइम. त्याचं नाव आहे अँटोनिम राइम्स. आता हे एवढं विचित्र आणि न कळण्यासारखं किंवा अगम्य नाव याचं का दिलंय त्याचा तुम्हाला थोडक्यातच उलगडा होईल थोड्याच वेळामध्ये. तर सुरू करूया. हा वेगळा एक ऑर्केस्ट्रा आपण तुमच्या समोर सादर करतोय. एक ठिकाणी एक इंटरव्ह्यू चालला होता आणि तिथे नवरा बायकोंचा इंटरव्ह्यू होता आणि नवऱ्याला प्रश्न विचारला गेला की तुम्ही काय करता. तर नवऱ्याने उत्तर दिले, आय एम अ हाऊस हजबंड. म्हणजे पण हाऊस वाईफ सारखा हाऊस हजबंड, बायकोची सगळी कामं मी करतो आणि माझी जॉब माझी बायको जॉब करते. बाय द वे हे काही काल्पनिक नाही, हा इंटरव्ह्यू मी स्वतः प्रत्यक्षरित्या पाहिलेला आहे की ज्याच्या मध्ये कपल्स होते आणि ती सगळी कपल्स अशी होती की ज्याच्यामध्ये नवरा हा बायकोचं काम करत होता आणि बायको नवऱ्याचं काम म्हणजे जॉब करण्याचं आणि पैसे कमवण्याचं काम करत होतं. यातूनच विचारला की अशा हाऊस हजबंडची संख्या जर वाढतच गेली तर स्त्रियांची सगळी कामे पुरुषांनी केली आणि पुरुषांची सगळी कामे स्त्रियांनी केली तर काय होईल. अहो कामेच काय तर सगळेच इमोशन्स जर एक्सचेंज केले तर काय होईल हाही एक विचार येऊन गेला. ते होऊ शकतं आणि नक्कीच होईलही, पण ते केव्हा होईल हे माहीत नाही. पण सध्या आम्ही विचार केलाय की ऍटलिस्ट आवाज तरी एक्सचेंज करता येईल का. आणि यातूनच या कल्पनेचा उदय झालाय की ज्याला आम्ही अँटोनिम राइम्स असं नाव दिलंय. अँटोनिम म्हणजे विरुद्धार्थी आणि राइम्स म्हणजे गाणी, की ज्याच्यामध्ये कॉन्सेप्ट आहे मेल सॉंग्स इन फिमेल व्हॉइस अँड फिमेल सॉंग्स इन मेल व्हॉइस. असा एक हटके कॉन्सेप्ट आणि अशी 10 गाणी आम्ही तुम्हाला ऐकवणार आहोत की त्यातली काही गाणी की जी मेल्सनी गायली आहेत ती आमच्याकडे फिमेल सिंगर्स गाणार आहेत आणि जी गाणी फिमेल सिंगर्सनी ओरिजिनली गायली आहेत ती आमची मेल सिंगर्स गाणार आहेत. ह्याच कार्यक्रमामध्ये आपण याच्या हटके कार्यक्रमामध्ये सायमल्टेनियसली या ऑर्केस्ट्रा बरोबर तुम्हाला एक मी प्रेमकथा ऐकवणार आहेत. आणि ही प्रेमकथा सुरू होते आत्ता लगेच पहिल्याच गाण्यापासून.
मित्रांनो, कोणत्याही प्रेमकथेची सुरुवात हे प्रेमाच्या जाणीवने होत असते आणि तशी जाणीव या गाण्यामध्ये देवानंदला वहिदा रेमनला पाहून झाली आहे. देवानंद म्हणतोय, ना तुम हमें जानो ना हम तुम्ही जाने, मगर लगता है कुछ ऐसे मेरा हमदम मिल गया. तर ती जाणीवच फक्त झाली आहे की माझा हमदम आता मला मिळालेला आहे. हेमंत कुमारच्या मुलायम आवाजातलं सचिनदांचं हे गाणं तितकाच सॅटिन आवाजाच्या आमच्या सुरेल आणि सुंदर गायकीकडून ऐकूया, राजश्री धनेश्वर पत्की. ओव्हर टू यू राजश्री फॉर द सॉन्ग. Can you hear me? Yes, we can. Hello? Yes, okay. Rajashri, yeah, wonderful. Yes. हेमंत कुमारच्या सॅटिन आवाजामध्ये आता जे सादर केलं गेलं जे गाणं ते गायलं होतं राजश्री धनेश्वर पत्की.
सीओपी मध्ये माझ्याबरोबरच सिव्हिल इंजिनिअरिंग केल्यानंतर इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये तिने अनेक वर्ष शिकवलं. जे सब्जेक्ट्स माझे अनुक्रमे सातव्या आणि पाचव्या अटेम्प्टमध्ये काठावर सुटले ते अप्लाइड मेकॅनिक्स आणि स्ट्रेंथ ऑफ मटेरियल्स हे सब्जेक्ट तिने 25 वर्ष शिकवले. सीओएपीचा 30 वर्षांपूर्वीचा काळ एक सुरेल गायिका म्हणून राजश्रीने गाजवला. मलाही तिच्याबरोबर काही गाणी म्हणण्याचं भाग्य लाभलं त्यावेळेला. सीओएपीतच काय पण रेडिओवर देखील तिने भावगीतं गायली आहेत. ड्रॉइंग ही तिची जुनी कला आणि आवड तिने आता परत रिज्युमिनेट केली असून मध्यंतरीच्या काळामध्ये अनेक सुरेख लँडस्केप्स तिने वॉटर कलर पेंटिंग मध्ये केली आहेत. थँक्यू राजश्री फॉर दॅट अमेझिंग सॉन्ग अँड अन अमेझिंग स्टार्ट. लेट्स गो अहेड विथ आवर स्टोरी. स्टोरी मध्ये आपल्या गोष्टीमध्ये नायकाला जाणीव झाली की तो प्रेमात पडलाय आणि या कथेच्या नायकाला मेरा हमद मिल गया असं वाटल्यानंतर नायिका माला सिन्हा एवढ्या राजबिंड्या धर्मेंद्रवर भाळली नाही तरच आश्चर्य म्हणावं लागेल. मदन मोहन यांचं एक USP गाणं, ओरिजिनल लता दिदींच्या आवाजाने अजरामर झालेलं हे गाणं तितक्याच सुरेल आवाजामध्ये सादर करत आहेत डॉक्टर प्रसाद भणगे. नायिका म्हणतीये आपकी नजरों ने समझा प्यार के काबिल मुझे, दिल की ये धड़कन ठहर जा मिल गई मंजिल मुझे. म्हणजे नायकाला नायिका मिळाली आहे आणि नायिकेला नायक मिळालाय. ओव्हर टू यू डॉक्टर प्रसाद. गुड इव्हनिंग एव्हरीवन. प्यार के काबिल मुझे, दिल की धड़कन मिल गई मुझे, आप की नजरों ने समझा. हमें मंजूर है आपका ये फैसला जी, हमें मंजूर है आपका ये फैसला. कह रही है हर नजर बंदा परवर शुक्रिया, हंस के अपनी जिंदगी कर लिया शामिल, ये दिल की ये धड़कन ठहर जा मिल गई मंजिल, आपकी नजरों ने समझा. आपकी मंजिल मेरी मंजिल, आप है आपकी मेरा साहिल आप है, कोई तूफा नो से कह दे मिल गया साहिल मुझे, आपकी नजरों ने समझा प्यार के काबिल मुझे, धड़कन फैल जा. पड़ गई दिल पर मेरे लगी सैकड़ों शहनाई,
खुशियां तो जहां की आज खुशियां हो गई हासिल मुझे आपकी नजरों ने समझा प्यार के काबिल मुझे दिल की धड़कन ठहर जा मिल गई मंजिल मुझे आपकी समझा। थैंक यू। क्या बात है, क्या बात है डॉक्टर प्रसाद। लता मंगेशकर आणि मदन मोहन हे एक अवीट कॉम्बिनेशन आणि त्यांचं एक अतिशय अवघड गाणं डॉक्टर प्रसाद भणगे यांनी आपल्या समोर सादर केलंय। डॉक्टर प्रसाद भणगे अनेक राष्ट्रीय पातळीवर गाण्यांची बक्षिसे मिळवलेले प्रसादजी यांनी राग एक आणि रंग अनेक या सह्याद्री वाहिनीवरील कार्यक्रमात आपली कला सादर केली आहे। कलाविष्कार हा त्यांचा एक ऑर्केस्ट्रा असून त्याद्वारे त्यांनी अनेक जाहीर कार्यक्रम केलेले आहेत। व्यवस्थापन क्षेत्रात म्हणजे मॅनेजमेंटमध्ये PhD असलेले डॉक्टर प्रसाद यांना 18 वर्षांचा इंडस्ट्रियल आणि 13 वर्षांचा अकॅडमिक क्षेत्रातील अनुभव असून त्यांनी हा एक्सपिरियन्स भारताबरोबरच मलेशिया, थायलंड आणि व्रांडा आफ्रिका या देशांमध्ये घेतलेला आहे। व्रांडा आफ्रिकामध्ये त्यांच्याबरोबर राहण्याचं काही दिवसांचं भाग्य मलाही लाभलंय। सध्या ते रत्नागिरी येथे एका MBA इन्स्टिट्यूटचे डायरेक्टर आहेत। अहो भाग्यम लिस्निंग टू यू भणगे सर, थँक यू सो मच फॉर अ वंडरफुल सॉन्ग। थँक यू सो मच। वेल, आपली कथा पुढे चालू होते आणि हे प्रेम नायक आणि नायिकेमधलं जे गहिरं आहे ते अजून गहिरं होत जाते। इमोशन्सची आणि हृदयाची सतत घालमेल घालमेल होत राहते। प्रेयसीच्या डोळ्यातले अश्रू देखील गीत निर्माण करू लागतात आणि या प्रेमात आर्तता आणि गहिरेपणा इतका वाढतो इतका वाढतो की 1954 साली त्या काळातला खळी कुमार सुनील दत्त गोड चेहऱ्याच्या नूतनला हे गाणं लँडलाईन टेलिफोनवर ऐकवतो। अख्खं गाणं आपल्या रेशमी आवाजासाठी एक काळ गाजवलेला हँडसम गायक तलत मेहमूद, त्याच्या मुलायम आवाजातलं हे सचिनदांचं काळापरे असलेलं गाणं की ज्यात मजरू सुलतानपुरी यांचे तितकेच मुलायम शब्द आहेत। मजरूजी म्हणतायत, जब तलक नाये तेरे रस की भरे होठो सी मिले, यू ही आवारा फिरेगा ये तेरी जुल्फो के तले। सादर करायला आवाजही तितकाच तोडीस तोड पाहिजे ना, आमच्याकडे तो आहे तितकाच सॉफ्ट सिल्की सॅटिन आवाज। लेट्स लिसन फ्रॉम आरती, ओरिजिनली सांग बाय तलत मेहमूद। ओवर टू यू आरती। थँक यू आशुतोष। जलते हैं जिसके लिए तेरी आंखों के लिए ढूंढाया हूँ गीत मैं तेरे लिए। जलते हैं जिसके लिए जलते हैं जिसके लिए जलते हैं जिसके लिए। दर्द बने के जो मेरे दिल में रहा ढल ना सका, जादू बने के तेरी आंखों में रुका चल ना सका। दर्द बन के जो मेरे दिल में रहा ढल ना सका, जादू बन के तेरी आंखों में रुका चल ना सका। आशाया वही गीत मैं तेरे लिए जलते गए जिसके लिए। दिल में रख लेना इसे हाथों से छूटे ना कहीं,
जलते हैं जिसके लिए जर तलत जी असले असते आणि जर ह्या गाण्याचा फीमेल पार्ट पिक्चर मध्ये घ्यायचा असला असता नक्की तुझ्याकडनं गाऊन घेतलं असतं. वेल दॅट वॉज आरती सरदेसाई, एम ए इन म्युझिक. शी रन्स स्वरश्री म्युझिक अकॅडमी फॉर लास्ट 30 इयर्स. श्रीमती नीला भाटवडेकर आणि श्रीमती सुधाताई पटवर्धन यांच्या शिष्या. वर्क ॲज कॉर्डिनेटर फॉर म्युझिकल प्रोग्राम्स फॉर PYC जिमखाना, रोटरी क्लब अँड मेनी मोर ग्रुप्स. She conducts workshops for light music lovers for easy learning techniques and performing. Well, we call her Aarti teacher. कारण आमच्या गाण्यातल्या बारीक बारीक खोड्या ती एकदम परफेक्ट मोडून काढते आणि आमच्या गाण्यात आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली एक एक सुरांचं परफेक्शन आणण्याचा प्रयत्न करत असतो. थँक्स आरती टीचर फॉर बीइंग देअर विथ अस. थँक यू सो मच फॉर अ ब्युटिफुल सॉन्ग एज वेल. आपली स्टोरी पुढे चालू राहते. आपल्या स्टोरीची नायिका सतत नायकाची वाट पाहत असते. आ जाने जा असं म्हणत म्हणत ती मेरा ये हुस्न जवा अशी आपल्या सौंदर्याची लालूचही नायकाला दाखवते. ती नायिका दुसरी तिसरी कोणी नसून ती आहे हेलन आणि ती युज्युअली असते हेलन. आता हेलन म्हटल्यानंतर आपल्याला आठवतात आशाजी. परंतु हे गाणं गायले चक्क गाण कोकिळा लता दीदींनी. ऐकाच तर हे मदमस्त गाणं, सिडक्टिव्ह गाणं. पेश कर रहे हैं रविंद्र जी भाटिया. Over to you, Ravindra ji. जाने जा
तपके है तू देखे ना, दिल का सागर छलके है तू समझे ना। आ ला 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 ला, ओ क्यों तड़पाए तू क्यों तरसाए, ओ जालिम मा जाना। आ जाने जा, मेरा ये हुस्न जवा जवा जवा, तेरे लिए हयास लगाई ओ जालिम मा जाना। आ जाने जा। बेदर्दी से क्यों क्यों ठुकराए ओ जालिम मा जाना। आ जाने जा, आ मेरा ये हुस्न जवा जवा जवा, तेरे लिए हयास लगाई ओ जालिम आ जाना। आ जाने जा। वाओ रविंद्र जी, ट्रैक सही था और आपकी आवाज भी माशाल्लाह, क्या बात है। This song was presented by Mr. Ravindraji Bhatia, who's running Ravindra Logistics. Ravindraji is into road transportation and his logistics is working pan India in full truck loads for about 5 decades. Ravindraji was inclined towards music since his primary school days, but never had a courage to sing. Journey of his singing started from his first year of engineering. It was first time when he held a mic in his hand to sing. Later in coming years, Ravindraji participated in city's youth circle and also won few prizes, which increased his confidence in singing. This marvelous song was a challenge for him, as he says, to sing for Lata's voice. Aur Ravindraji, ise aapne bakhubi se nibhaya hai. Mesmerizing song. Wow. Thank you, Ravindraji. Thank you. Well, continuing with our story. एवढ्या सिडक्टिव्ह गाण्यानंतर गोड चेहऱ्याची नायिका मौसमी चटर्जी आणि तिच्या दुप्पट उंचीचा तिचा नायक अमिताभ बच्चन प्रेमाच्या पावसात चिंब भिजतायत। तुम्ही एव्हाना हे गाणं कोणतं आहे ते एवढ्याच माहितीवरून ओळखलं असेलच। मेलने फिमेल व्हॉइस मधलं गाणं म्हणायचं आणि फिमेलने मेल व्हॉइस मधलं गाणं म्हणायचं, असा खरं तर आजच्या ऑर्केस्ट्राचा नियम आणि थीम। आता हे जे गाणं आहे ते मंजिल या चित्रपटात किशोर कुमार आणि लता दीदी या दोघांनी वेगवेगळ्या वेळेला म्हटलंय, म्हणून अशी गाणी आम्ही इन्स्ट्रुमेंटल पेश करायचं ठरवलंय। अशी 3 इन्स्ट्रुमेंटल सॉंग्स तुम्हाला नक्कीच भावतील। त्यातलं हे पहिलं गाणं आपण फक्त चित्रपटाच्या पडद्यावर पाहिलेलं वाद्य ते सादर करतायत आमचे एक आर्किटेक्ट मित्र संदीप कुमठेकर, आरडी परमंदांचं एक हिट गाणं तुम्ही ओळखलेलं आहेच, रिम झिम गिरे सावन, आणि वाद्य आहे ते तुम्ही पाहाच कोणतं वाद्य आहे। ओव्हर टू यू संदीप। hmm.
ओरिजिनल चित्रपटामध्ये हे गाणं अमिताभ बच्चन यांनी गायलंय, म्हणजे अमिताभ बच्चन वरती चित्रित केलेलं आहे आणि तो एका छोट्याशा मैफलीमध्ये हे गाणं म्हणतो. आणि हेच गाणं नंतर लता मंगेशकरच्या आवाजामध्ये ज्यावेळी आहे त्यावेळी अमिताभ बच्चन आणि मौसमी चटर्जी पूर्ण मुंबईमध्ये पावसामध्ये भिजत हे गाणं म्हणतायत. दिस सॉन्ग वॉज प्रेझेंटेड टू यू बाय आर्किटेक्ट संदीप कुमठेकर. ही इज अन आर्किटेक्ट अँड इंटिरियर डिझायनर बाय प्रोफेशन, फाउंडर ऑफ साकार असोसिएट्स. संदीप इज पॅशनेट ऑफ प्लेइंग हार्मोनिका अँड सॅक्सोफोन. He owns the passion of harmonica from his guru Shri Shyamkant Sutar sir and saxophone to his guru Shri Anil Karmarkar sir, who has been his inspiration in his journey. Sandeep has performed as a lead harmonica and saxophone player in numerous musical events and shows. Thank you Sandeep for that wonderful song. Agdi tyatle shabd sudha amcha paryant pohochat hote. Thanks. वेल, विथ रेफरन्स टू अमिताभ बच्चन आणि मौसमी चटर्जी पाण्यामध्ये भिजत आहेत, परंतु दुर्दैवाने आमच्या कथेतल्या या नायक नायिकेच्या प्रेमाला नजर लागते आणि हेच प्रेम बोचू लागतं. गैरसमज होतात, ताटातूट होते आणि हे प्रेम राहायला लागतं ते दारूच्या बाटल्यात आणि फक्त विचारांमध्ये, म्हणजे खयालोमे. पुन्हा एकदा मजरू सुलतानपुरी यांच्याच शब्दांचा आणि रफीच्या दर्दभरी आवाजाचा आधार शर्मिला टॅगोरची आठवण काढताना धर्मेंद्रला घ्यावा लागतोय. आणि एक सुपर सॉफ्ट गाणं लक्ष्मीकांत प्यारेलाल यांनी कंपोज केलेलं ते गाणं आपण ऐकतोय. ओरिजिनली मोहम्मद रफी यांनी गायलेलं गाणं हुई शाम उनका ख्याल आ गया. आपल्याला पेश करतायत राजश्री तेलकर. ओव्हर टू यू राजश्री. थँक्यू आशुतोष. Thank you.
शामी का ख्याल आ गया, वही जिंदगी का सवाल आ गया, वही जिंदगी का सवाल आ गया, शामी का ख्याल आ गया, कोई शाम का ख्याल आ मोहम्मद रफीचं एक अतिशय सॉफ्ट आणि सुंदर गाणं, मलाल शब्दाचं नोटेशन सुंदर, क्या बात आहे. दिस सॉन्ग वॉज प्रेझेंटेड बाय राजेश्री तेलकर, हू होल्ड्स बीई इलेक्ट्रिकल फ्रॉम COEP अँड सेकंड रँक इन युनिव्हर्सिटी ऑफ पुणे. शी मूव टू बिझनेस अनालिस्ट रोल इन IT इंडस्ट्री. शी इज करंटली वर्किंग ॲज प्रोग्राम मॅनेजर विथ इन्फोसिस. शी हॅज ट्रॅव्हल्ड एक्सटेन्सिव्हली फॉर वर्क टू USA, Australia, Japan, Switzerland, Netherlands, Malaysia, Dubai, South Africa, and so on. She is on managing committee member board of prestigious groups of educational institutes. In addition, Rajeshri is a regular long distance runner and has done many half marathons in different cities across India. She has cycled from Amsterdam to Brussels, must be around 200 kilometers. That's amazing.
Though she has no formal training in classical music, she has bagged first runner-up trophy in the UAE Special Mega Finals on GTV's Antakshari program. She has sung hundreds of songs in many musical events so far. Honored Rajashri, for your gracious presence and a very softy song. Thank you so much. Glad to be part of this program. Thank you. Thank you. Well, going ahead with the story, Animakka, yaade continue. Barso beet gaye humko mile bichde. Bhul gaya kya bhul ke bhi. Mujhko yaad zara sa, phir bhi mera man pyasa. Ani yacha output kay? Tar Rajesh Khanna ani Dream Girl chi Hema Malini yancha divas ratra mere naina saavan bhado. Puna asat ek gaana ki je cinema madhe Kishore Kumar ani Lata Didi ya doghini vegvegla velela mhatlay. Ani mhanun te gaana eka ajab vadyavar ami tumhala aikatoy. या वाद्याचं वैशिष्ट्य असं आहे की हे वाद्य जगात जन्मलेल्या प्रत्येक माणसाकडे असतं. येस, हे वाद्य जगात जन्मलेल्या प्रत्येक माणसाकडे असतं, परंतु फक्त काही रेअर लोक याला वाजू शकतात. आणि त्यातलाच आमचा एक दर्दी सेलिब्रिटी कलाकार मित्र सुनील गोडबोले. तो फक्त गोडच बोलत नाही, पण अतिशय गोड शीळ वादन करतो आणि आपल्या शिट्टीतून शब्द ऐकवतो. ऐकूया तर आर्डिनचं हे वन ऑफ द टॉप 10 सॉन्ग्स फ्रॉम सुनील गोडबोले ऑन व्हिसल. Thank you, Ashutosh. Good evening, everyone.
वेल थँक्यू सुनील. मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल मी सुरुवातीला जे म्हटलं की हे वाद्य आपल्या सगळ्यांकडे आहे परंतु खूप कमी लोकांना वाजवता येतं. अगदी शब्द आणि शब्द गाण्यामधला ऐकू येत होता. दोन कडव्यांच्या चाली सेम असल्या तरी दोन्ही मधले शब्द वेगळे होते आणि ते अक्षरशः त्यामधून ऐकू येत होते. वेल दॅट वॉज सुनील गोडबोले. ही इज अ कन्सल्टंट इन बिझनेस एक्सलन्स इनिशिएटिव्ह, मेंटोरिंग, ट्रेनिंग अँड हँड होल्डिंग लार्ज स्केल इम्प्रुव्हमेंट इन प्रोडक्टिव्हिटी क्वालिटी कस्टमर्स विथ टीम्स. Mechanical engineer from COEP, he holds masters from NITI Pawai. He has worked in industry both in executive and advisory roles for last 28 years. Surreely Whistling Melodies is his registered trademark. Pursuing his hobby in whistling since last 35 years, he has taken it to a professional level presentations. Surreely has crossed the milestone of 100 programs and he has reached the audience pan India in thousands of numbers with the highest audience at a given point of time 1100 plus in one of his programs. Phara Sundar Sunil, thank you so much. Thank you for being with us. Thank you. Well, going ahead with the story, tujhe se bichad ke bhi o bekhabar tere hi gham mein jalte rahe, ashi khupach wait avastha aple kathecha nayak nayikechi zali aahe. Tyanna ekmekanna patun sangav lagte ki are baba ag bhai hum bewafa hargiz na the. बिचारा मदनाचा पुतळा धर्मेंद्र त्यालाही हे शब्द म्हणावे लागतात. ऐकूया अप्रतिम कोरस साठी गाजलेलं आर डी बर्मन यांचं एक दर्दभर गाणं डॉक्टर प्रणिता यांच्या आवाजात. ओव्हर टू यू डॉक्टर प्रणिता. थँक्यू सो मच सर. गुड इव्हनिंग एव्हरीबडी. हम बेवफा हरगिज न थे पर हम वफा फिर न सके. हमको मिली उसकी सजा हम जो खता फिर न सके. Ha ha ha.
तुमने जो देखा सुना सच था मगर कितना था सच किसको पता चाहे तुम्हें मैंने कोई धोखा दिया चाहे तुम्हें कोई धोखा दिया इस प्यार में सच झूठ था तुम फैसला मिल न सके तुम बेवफा हरगिज न थे हर गुम न था मिल न सके वाव एका वेगळ्याच ट्रान्स मध्ये गाणं घेऊन गेलंय. वेल दॅट वॉज प्रेझेंटेड टू यू बाय डॉक्टर प्रणिता बुरबुरे who is an assistant professor with master's and PhD in human resource management. She also holds a diploma in labor law and labor welfare, and she has done online courses from University of London and Case Western Reserve University, USA. She is in teaching, research, industry, and corporate trainings for 11 plus years. She has presented and published research papers at IIMs, Ahmedabad, Shillong, Trichy, Rohtak, IIT, Roorkee, etc. She has been awarded with Young Faculty Award 2019 by Center for Education, Growth and Research, New Delhi. She heads the cultural committee of her MBA institute and highly passionate about music, dancing, acting, anchoring, shayari, and traveling. She likes variety of musical genres, especially classical and ghazals. She has been a part of an online orchestra of management professors, which was presented by the same team who's presenting this orchestra today. Thank you, Dr. Pranita ma'am, for being with us and for that wonderful song. Thank you so much, sir. Looking forward to more of such orchestras and such association. Amazing to be a part of this. Thank you, surely. Thank you. Let's go ahead to the second last song of the evening. Vinanti kartoye ki dam detoye. Asa Shammi Kapoorcha chehrecha expression varun jari kalat nasla. तरी हसरत जयपुरींच्या शब्दात केवढा मार्दव अर्थ आणि कळकळीची विनंती जाणवतीये ते पहा. रफी साहेबांनी आणि लता दिदींनी अतिशय लिलया पेरलेलं शंकर जयकिशनचं एक अतिशय अवघड गाणं एहसान तेरा होगा मुझ पर चित्रपटात दोघांनी वेगवेगळ्या वेळेला म्हटलंय म्हणून आमच्या थीम मध्ये हे गाणं तितक्याच अवघड वाद्यावर ऐकूया. ओव्हर टू यू शिरीष ऑन हार्मोनिका ऑर वी कॉल इट एज माउथ ऑर्गन. शिरीष प्लीज. Thank you.
क्या बात है शिरीष. वर्षा गोडबोले की जो जी आपला प्रोग्राम यूएसए मध्ये बसून पाहती आहे तिने कॉमेंट केलंय की हे गाणं आणि माउथ ऑर्गन ही इमॅजिनच होऊ शकत नाही. अँड दॅट वॉज प्रूव्हन अ व्हेरी डिफिकल्ट सॉन्ग ऑन माउथ ऑर्गन. थँक्यू शिरीष. अँड दॅट वॉज शिरीष कुलकर्णी. प्रोफेशनली इज अ प्रोडक्ट ऑफ COP 90 मेकॅनिकल विथ 25+ years ऑफ इंडस्ट्रियल एक्सपिरियन्स इन कंपनीज सच एस TCE, KSB, टाटा मोटर्स, टाटा टेक्नॉलॉजीज, TCS, BMC सॉफ्टवेअर अँड सो ऑन. At present, he is CEO of a business consulting venture, Strota Consulting, through which he has helped 100+ businesses in last 5 years and demonstrated 142% growth last year. Shirish has been passionate about music since his childhood, and he has been playing harmonica since years. In addition to Bollywood songs, he is striving to a dream of playing Nattigeet and classical on harmonica, which is not an Indian instrument. So Varsha, you would be hearing very soon Nattigeet or classical in our next program from him. Hats off to your perfection attempt and a perfect attempt to a very difficult song from your instrument, Girish. Thank you so much. Moving ahead, ata apan karyakramacha kathecha agdi shevatakade alo lahot. जगभरामधील सिनेमांमध्ये शेवट हा हॅपी एंडिंगच होतो. नायक नायिकेचे कितीही टोकाला गेलेले रिलेशन जुळून येतात आणि मिठ्या आणि पप्प्यांनी बॉलिवूडच्या चित्रपटाचा शेवट गोड होतो. तर हॉलिवूड चित्रपटाचा शेवट अँड दे लिव्ड हॅपीली फॉर एव्हर असा होतो. पण सिनेमे तेच हिट होतात की ज्यांचा शेवट हा ट्रॅजिक होतो. अनफॉर्च्युनेटली मुघले आझम, लैला मजनू, हीर रांझा, शिरीन फरहाद आणि अगदी रिसेंटली एक दुजे केली आहे. आणि म्हणून आमच्या कथेचा शेवट देखील आम्ही अशाच एका हटके ट्रॅजिक एंड न करायचं ठरवलंय. आणि तेही एका खऱ्या खुऱ्या घडलेल्या दुर्दैवाने होऊ नये अशा रिलेशनच्या ट्रॅजिक एंडवर. मित्रांनो, कथा आहे इंडियन सिनेमाच्या सुवर्ण काळातलं आशा भोसले आणि OP नय्यर यांचं एक अतूट नातं. त्यांच्या या अनोख्या रिलेशन्सला त्याला देखील नजर लागली आणि ते जवळजवळ संपुष्टात आलं. OP नय्यरनी हे गाणं तयार केलं त्यावेळेला हे रिलेशन तुटत आलं होतं. या गाण्याला त्या वर्षीचा फिल्मफेअर अवॉर्ड आशाजींना मिळाला. पण अवॉर्ड घ्यायला अवॉर्ड फंक्शनला आशाजी गेल्या नाहीत. OP नय्यर फंक्शनला हजर होते. ते या गाण्याचे संगीतकार असल्यामुळे त्यांना स्टेजवर अवॉर्ड स्वीकारण्यासाठी बोलवण्यात आलं. नाईलाजास्तव त्यांना अवॉर्ड स्वीकारण्यासाठी स्टेजवर जावं लागलं. त्यांनी ते अवॉर्ड घेतलं आणि कार्यक्रम संपून घरी जाताना OP-ना त्यांच्या आणि आशा भोसलेच्या ज्या काही कुरबुरी झाल्या होत्या त्याची आठवण झाली आणि त्यांनी ते अवॉर्ड कारच्या खिडकीतून रस्त्यावर फेकून दिलं. अवॉर्ड आणि एक भूतोन भविष्यती असं नातं फुटल्याचा आवाज आला आणि हे गाणं देखील त्या सिनेमामधून काढून टाकण्यात आलं. लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये सर्वात जास्त हिंदी गाणी रेकॉर्ड करण्याची नोंद ज्या आशाबाईंच्या नावावर आहे त्यांचं सिनेमामध्ये नसलेलं गाणं आम्ही आता पेश करतोय. गाणं जरी सिनेमामध्ये नसलं तरी तुम्ही सगळ्यांनी ते नक्कीच ऐकलेलं असेल. असा शेवट कोणत्याही रिलेशनचा कधी होऊ नये. ऐकाच तरी गाणं. आणखी एक वैशिष्ट्य या गाण्याचं नक्की सांगावं असं वाटेल की ज्यासाठी OP नय्यर फेमस आहेत, प्रसिद्ध आहेत, ते म्हणजे ठेका. आणि ह्या गाण्यामध्ये OP नय्यर यांनी फक्त पियानोच्या कीज, बासरी आणि एक पर्कशन इन्स्ट्रुमेंट ट्रँगल एवढे तीनच वाद्य वाजवले आहेत. ऐकूया कार्यक्रमाचं शेवटचं गाणं. चैन से हमको कभी आपने जीने ना दिया, जहर भी चाहा गए, पीना तो पीने ना दिया, चैन से हम कभी आपने जीने न दिया, जहर भी चाहा गए, पीना तो पीने न दिया, चैन से हमको कभी
चांद के रथ में रात की दुल्हन जब जब आएगी, याद हमारी आपके दिल को तरसा जाएगी। आपने जो है दिया वो तो किसी ने ना दिया, जहर भी चाहा गए पीना तो पीने ना दिया, चैन से हम आपका गम जो इस दिल में दिन रात अगर होगा, सोच के ये दम घुटता है फिर कैसे गुजर होगा। काश ना आती अपनी जुदाई, मौत ही आ जाती, कोई बहाने चैन हमारी रूह तो पा जाती। एक पल हंसे ना कभी, दिल की लगी ने ना दिया, जहर भी चाहते पीना तो पीने ना दिया, चैन से हमको कभी। आपने जीने ना दिया, जहर भी चाहा गए पीना तो पीने ना दिया, चैन से हमको कभी। थैंक यू सो मच। दैट वॉज अ डिफरेंट काइंड ऑफ अटेम्प्ट फ्रॉम आवर साइड। आई होप ऑल ऑफ यू मस्ट हैव लाइक दिस। आमच्या या अशा हटके प्रयोगांमध्ये आमचे जे मित्र आहेत, मित्र मंडळी की ज्यांनी गाणी तुमच्या समोर पेश केली, ही नेहमीच तयार असतात। सो आय मस्ट फॉर्मली थँक ऑल द सिंगर्स, रवींद्र भाटियाजी, डॉक्टर प्रसाद भनगे, हू हॅड सांग फॉर लता मंगेशकर, अ व्हेरी डिफिकल्ट व्हॉइस टू सिंग, आरती सरदेसाई, राजश्री पत्की, राजश्री तेलकर अँड डॉक्टर प्रणिता बुरबुरे, हू हॅड सांग रिस्पेक्टिवली फॉर तलत मेहमूद, हेमंत कुमार, मोहम्मद रफी अँड किशोर कुमार, अँड लास्ट बट नॉट द लिस्ट, आर्किटेक्ट संदीप कुमठेकर ऑन सॅक्सोफोन, सुनील गोडबोले आर सेलिब्रिटी फ्रेंड विसल, अँड शिरीष कुलकर्णी प्रोड्युसर ऑफ दिस प्रोग्राम ऑन हार्मोनिका। थँक यू सो मच, अँड वी वुड डेफिनेटली लाईक टू गेट द फीडबॅक फ्रॉम यू, सो फॉर दॅट आय वुड रिक्वेस्ट शिरीष टू कंटिन्यू। वंडरफुल, वंडरफुल। लेट मी फर्स्टली थँक डॉक्टर आशुतोष मिसाळ, दो ही इज अ क्लोज फ्रेंड अँड अ बडी टू अस, बीन अराउंड अस अँड हेल्पिंग अस आउट। Let me also request all the performers to be switching on their videos so that we can have a bow to the audience, definitely. And as we have everybody on, let me quickly give, though he hesitates to talk about himself, and he is the one who is the anchor in true sense of this program, Dr. Ashutosh Misar. He is also a product of COEP from the same batch, 1990. Has done his MBA and PhD into HR management. He is heading one of the top management institute
D.Y. Patil as a director right now. A pretty humble individual, pretty learned, and the way that he brings his wit in by doing research about the topics and the way that he weaves it into a kind of a story is just amazing. And you know, as engineers, we are typically doing things at 11th hour, but I believe we never leave that habit. And he might have done some good amount of work yesterday night only. So hats off to you, and it is great to see you, you know, anchoring this kind of bringing out new Hatke ideas. And this concept actually came to us around 1.5 months back, and we thought, you know, we will just take it forward. So great, thanks. Formally would like to thank Ashutosh for your efforts. You have been really anchoring us together. So let's have a round of applause for him. As we speak, I would like to go through the participants. If anybody has something that they want to share about the experience of how did we get to what we presented. So anybody from the presenters, performers side want to share? Yeah, Dr. Prasad Bhange, please. Yes, thank you, sir, giving me this opportunity. Actually, this Hatke program was really very Hatke, and it's very difficult for us because, see, copying, or maybe I'm not saying copying, but to be frank, if you want to sing any song which is sung by male voice, male singer, so it is easy for us. But it's very difficult for us to sing a song which is typically sung by a female singer, and actually it does not have any kind of reference before that somebody might have seen. Or maybe you can see that there are many songs which are sung by Lata Mangeshkar as well as Kishore Kumar, Lata Mangeshkar or Mohammad Rafi separately. But it's this particular song what I have taken that was not having any kind of such reference. So it was very difficult, and basically everyone knows that the compositions of Madan Mohan, and that also for Lata Mangeshkar. So it was really challenging. But Shirish sir and Ashutosh sir told me that, yes, you have to take as it is. So I tried my level best. I hope all of you have liked this song. And we will definitely doing this kind of different this thing experiments in future. And so I hope that you all will also enjoy. So thank you very much for giving me this opportunity. And also I would like to congratulate all the participants, because everyone has done their best to give this kind of Hatke program. So really, thank you very much for the opportunity, and all the best wishes for future experiments. And really, everyone has done good. So congratulations. Thank you very much. I think you brought it very nicely. And in fact, and I would like to apologize to all the participants and give kudos to them, that we almost assigned songs to them. Each one is actually expert in their own field. So it's almost like we not only told that, okay, you have to sing from that particular singer, but sing this song. I would say it is remarkable that, you know, you guys are so much close to us that, you know, out of mantat na prem, jivala ani agrah, yacha matlab sammishra kaitari hon, I think you honored our request. So I would like to formally thank on that front also. Right, Ashutosh? Definitely. म्हणजे कधी आपण प्रोग्राम करणार फक्त सांगणार की आपण या दिवशी प्रोग्राम आहे तुम्ही गायचे. आय डिंट गेट एनी निगेटिव्ह फीडबॅक की नाही आम्हाला वेळ नाही वगैरे. डन. गुड आरती, ऍज म्युझिक एक्सपर्ट ऑन दिस फोरम. म्युझिक एक्सपर्ट वगैरे नाही, पण गाण्यावर प्रेम करते त्या बाजूनी सांगू शकते की जसं आता डॉक्टर फंगे म्हणले तसं खरंच मेल फिमेल म्हणजे दुसऱ्या पार्टचं गाणं आपण गाणं ह्याच्यामध्ये चॅलेंज नक्कीच असतं. पण मी जसं परवा म्हणलं तसं की ती हाव असते, म्हणजे खरोखरीच मला. आणि एकतर मी क्लासेस घेते त्याच्यामध्ये मॅक्सिमम फिमेल स्टुडंट असतात, त्यामुळे मला सारखं वाटत असतं की मी कधी पुरुषांची गाणी शिकवेन किंवा गाईन. आणि तुम्ही दोघांनी तो चान्स दिला त्याबद्दल मेनी मेनी थँक्स. आणि खूप मजा आली, म्हणजे माझं जलते हे जिसके लिए तर मी म्हणजे
कळायला लागल्यापासून म्हणती असं म्हणायला हरकत नाही. तलज्जी आणि मन्नादांची गाणी म्हणजे आपल्या आतली गाणी आहेत हेमंत कुमार, त्यामुळे खूपच मजा आली. येस थँक्यू. वंडरफुल संदीप, एनीथिंग दॅट यू वॉन्ट टू शेअर? संदीप खूप मजा आली, कार्यक्रम फारच हटके होता आणि फार मजा आली. गुड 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 गुड. इन्स्ट्रुमेंट माझा ऍड केल्याबद्दल थँक्स. खरंच छान वाटलं. गुड गुड. रवींद्र भाई यू वॉन्ट टू से समथिंग प्लीज? आपला मित्र या महेश म्हणाला आपण, महेश रवींद्रानंतर. येस थँक्स फॉर जॉइनिंग रवींद्रजी प्लीज. आवाज आवाज म्यूट आपका माइक माइक से बोलना पड़ेगा. हा मला उशीर झाला सॉरी. शेवटी अशुतोषचं गाणं चालू असताना मी जॉईन झालेलो आहे शेवटी. काय बात आहे, आता बाकीची गाणी ऐकायला लागणार पण मस्त छान. थँक्स फॉर जॉइनिंग. नक्की ऐकतो नक्की ऐकतो. कारण in fact we were reviewing it yesterday and it is not self boasting but these are all kind of soulful songs, slow songs yet ata kutle dinchak song nahiye, all are slow songs, all are kind of soothing songs and we were discussing yesterday that oh kaise karne ka kya karne ka. I said no this is coming out so beautifully and hats off to all the participants and performers, really sung, really really performed really well, wonderful. ऑल द बेस्ट टू ऑल अँड खूप दिवसांनी बट्टी जमून आली, गॅप पडलाय मध्ये थोडा. आता पुढचं पण प्लॅन आहे, थोड्या दिवसातच आम्ही पुढचं पण टाकू, गुगली बॉल टाकूच. यस गुड. सुनील तुला काही शेअर करायचंय? सुनील काय नाही, मजा आली. तर मला तो काही मेल फिमेलचा चॅलेंज नव्हता. ऐकताना ते खूपच छान वाटत होतं, म्हणजे एक वेगळा जॉनर आल्यासारखं होतं. म्हणजे रफीचं गाणं तर राजेशांनी म्हटलं याच्या आवाजामध्ये, फिमेल आवाजामध्ये, आणि आरतीनी पण म्हटलं. ही दोन्ही गाणी इतकी क्लोज आहेत, सोलफुल, आणि ती मला असं वाटतं की ते आवाज बदलल्यानंतर त्याचा ढंग पण छान बदलतो आणि वेगळाच काहीतरी समोर आल्यासारखं वाटतं. त्यांना तो चॅलेंज आहे पण आम्हाला ऐकताना खूप मजा आली आणि करताना तर अर्थातच आली मजा. म्हणजे वंडरफुल वंडरफुल. डॉक्टर परिणीता, मला तर फर्स्ट ऑफ ऑल आय वॉन्ट टू थँक यू फ्रॉम द बॉटम ऑफ माय हार्ट शिरीष सर एज वेल एज आशुतोष सर फॉर प्रोव्हाइडिंग दिस अपॉर्च्युनिटी फर्स्ट ऑफ ऑल अँड बिंग अ पार्ट ऑफ दिस इज वंडरफुल. आय रिअली फील दॅट यु नो सच प्रोग्राम शुड हॅपन अँड यु नो दिस हार्टफुल पॅशन शुड कम आउट. इट्स रिअली वंडरफुल टू बी हिअर अँड सगळ्यांनी खूपच ब्युटिफुली सिंग केलं. आय एम जस्ट fan of everybody so really amazing ani ani ase programs khup hot rahave ase ashi manapasne ichcha ahe so thank you so much tuma doghanna pan ani sagyanna thank you so much. I think you presented the song very well. It was so full stuff one actually, so you did wonderful. Ravindra bhai I think awaaz aa raha abhi aa raha? Yes sir please. सबसे पहले कॉन्ग्रेचुलेशन टू ऑल पार्टिसिपेंट्स. ये जो कंसेप्ट था आशुतोष जी और शिरीष भाई आपने जो ये ब्लेंड किया है फीमेल सॉन्ग का, ये गाना मेरे थॉट में था कि ये मैं कब गाऊंगा, मैं गा पाऊंगा कि नहीं. तो ये जो थॉट था ना वो अंदर ही अंदर था मेरे. एंड व्हेन यू आस्क्ड मी टू सिंग दिस सॉन्ग सो इट वॉज लाइक अ ब्लेस. मतलब मेरे को तो लगा कि चलो अभी इसको जस्टिस देना है गाने को. एंड दिस प्लेटफॉर्म इज वेरी गुड as far as for amateur singer like us, तो इन्हें हमको कोशिश रहती है कि अच्छे से अच्छा गाने की कोशिश करें. और ऑडियंस भी हमारे घर के लोग रहते हैं, नजदीक के रहते हैं, तो माफ भी करते हैं गलतियों को. वेरी वेरी थैंकफुल एंड वेरी थैंकफुल टू ऑल ऑफ यू. थैंक यू. योर प्रेजेंटेशन वाज अमेजिंग. आई मीन थैंक यू. रोंगटे खड़े हो जाते हैं आपका. गुड गुड. So, Rajashree Telkar, you want to share something? Yeah, sure. आपल्या नेहमीचा आशुतोष म्हणाला तसं आम्हाला असे अचानक कधी ती फोन येतो शिरीषचा किंवा आशुतोषचा किंवा मेसेज, या दिवशी प्रोग्राम आहे तू हे गाणं म्हणायचं. पण त्याच्यात खरंच सांगते खूप मजा येते, असा मेसेज मिळाला की एकदम उत्साह येतो.
आणि लगेच आम्ही लागतो तयारी ना, इट वॉज फन. आणि आरती म्हणजे दोन तीन गोष्टी ज्या माझ्या मनात होत्या बोलायच्या त्या ऑलरेडी सेम फिलिंग सगळ्यांचं असं दिसतंय. आरती जसं म्हणाली तसं मध्ये आय थिंक किशोरांच्या वाढदिवसाच्या दिवशी एका बिग एफ एम किंवा कशावर तरी त्यांनी फिमेल सिंगर्सना बोलवून त्यांना सांगितलं की तुमची किशोरची आवडीची गाणी म्हणा. आणि त्यावेळी त्या सिंगरने म्हणजे प्रिटी नोन सिंगर्स इन ॲट लिस्ट महाराष्ट्र त्या सगळ्या म्हणाल्या की म्हणजे त्या आरजेला म्हणाल्या की म्हणजे फ्रॉम आर बॉटम ऑफ आर हार्ट वी थँक यू की आम्हाला ही संधी तू देतोयस की आमच्या आवडीची किशोरची गाणी म्हणायला मिळतात. आणि तेच आमचं आज झालेलं आहे. खूप खूप मजा आली सगळ्या सगळ्यांबरोबर एकत्र म्हणायला. आणि लॉकडाऊन असो नसो आय मीन आमची गाण्याची मजा चालू आहे. And thanks to Shirish and Ashutosh for taking the lead always. Thanks. All you know, teamwork, all of us actually work together. It is hard work. Everybody has taken out time. So, कोणीच म्हणलं नाही आता नाही नाही. आय थिंक एव्हरीबडी वॉज हॅव्हिंग हिज ऑर हर हार्ट ऍक्च्युली डेडिकेटेड टू. राजश्री पटकी, एनीथिंग दॅट यू वॉन्ट टू शेअर? या या, ऍक्च्युली आशुतोष आज खूपच सुंदर केलं अँकरिंग, खूपच आवडलं. म्हणजे फारच छान होतं. इट वॉज व्हेरी स्वीट अँड व्हेरी सिम्पल बट इट वॉज व्हेरी सोलफुल. दुसरी गोष्ट ही जी आयडिया तुझी अँटोनिम्सची ना, परवा मी गिरीशशी बोलत होते तर त्याला असं सांगितलं असा असा कार्यक्रम, तर तो मला अँटोनिम्सचा अर्थ काय. तर गिरीश इज माय ब्रदर, ओके, ऑल ऑफ यू, ही वॉज ऑल्सो फ्रॉम सीओपी. हा, आणि तो आता अमेरिकेत असतो. तर त्याला म्हटलं अँटोनिम्स म्हणजे पुरुष बाईचं गाणं म्हणणार आणि बाई पुरुषाचं. मला इतकी मस्त आयडिया आहे, तो मी पण आमच्या इथे करतो आता हा कार्यक्रम, त्याच्यामुळे त्यांच्याकडे आता असं करणार आहेत ते. आणि आधी मी एक किशोर कुमारचं गाणं शोधत होते. ऍक्च्युली मला किशोरचं हे चिंगारी कोई भडके खूप आवडतं गाणं. सो मला वाटलं ते व्हेरी, त्याला अर्थ फार आहे त्या लिरिक्सला गाण्याचे, जे आजकाल अजिबात नसतो. म्हणजे त्याची ते गाणं मला खूप इच्छा होती म्हणायची. मी म्हणून बघितलं पण नाही, किशोर कुमारनी जी काही जादू केली आहे त्याची जी काही गाणी आहेत ना ती आपण म्हणायची म्हणजे त्याची जादूच जाते. म्हणजे सो मी म्हटलं नको नको, लेट्स नॉट ट्रेड ऑन सच डिफिकल्ट ग्राउंड, लेट्स फाईन. म्हणून सुमन कल्याण पुणे कसं हे गाणं म्हटलेलं आहे चालतंय म्हणजे तसं फॉर अ सॉन्ग विच बोथ हॅव सांग ऍक्च्युली. सो ते इतकं वेगळं वाटत नाही. पण आज आता राजश्री तेलकर आणि आरतीनी जे काही गाणी म्हटली, दो दे आर मेल पण त्यांनी इतकं छान म्हटलं ते फिमेल व्हॉइस मध्ये ते गाणं, खूपच सुंदर. आणि सगळ्यांचंच खूप छान झालं. संदीप सर तुमचं ते सॅक्सोफोन, आय नेव्हर हर्ड एनिथिंग लाईक सॅक्सोफोन बिफोर, इट वॉज ग्रेट. नंतर शिरीष तुझ्या हार्मोनिका प्लेईंग मध्ये खूपच इम्प्रुव्हमेंट झालेली आहे. म्हणजे आपल्या गेल्या वर्षीचा कार्यक्रम जो होता ना त्याच्यापेक्षा खूप बारकावे वगैरे खूप यायला लागले. सुनीलचा तर काही प्रश्नच नाहीये, सुनील बद्दल द लेस सेड द बेटर, ही इज टू गुड, आय मीन फॉरगेट इट. नंतर रवींद्रजींचा आवाज खूप छान आहे, भणगे सरांचाही आवाज खूप छान आहे, त्यांचंही दोघांची गाणी मस्त झाली. आणि ऍक्च्युली मेहते जे ह्यांनी रवी ह्यांनी भणगे डॉक्टरांनी म्हटलं ते गाण्यातले बारकावे वगैरे असले जबरदस्त घेतलेत ना, फॅन्टॅस्टिक, आय मीन सुपर्ब घेतले सगळे बारकावे. प्रणिता यू आर ऑल्सो व्हेरी नाईन. ते तुझं जे गाणं होतं ना तू सिलेक्ट केलेलं, दॅट सच अन ऑफ बीट सॉन्ग, बट यू सॅंग इट आणि डोळ्यासमोर माझ्या अगदी ते सगळे आदिवासी लोक ऑल दॅट केम यू नो इन फ्रंट ऑफ माय आईज. सो ऑल इन ऑल द प्रोग्राम वॉज व्हेरी नाईस, खूप मजा आली. आणि काय झालंय आपण सगळे आजकाल भेटतच नाही, तर वी फील लाईक व्हर्च्युअली तरी आपण आता भेटतोय ह्याच्यावर. वी कॅन सी इच अदर, वी कॅन टॉक टू इच अदर. So it feels nice to see all our COEP friends again and again. So that's all. Thanks Shirish for this amazing opportunity. And Shirish, khup masta tu hai karto re sab manage. Tula khup chal. Thank you. It's a, you know, attempt from the bottom of the heart to spread happiness. Correct. And happiness are multiply hota. I think that is where everybody is just resonating. We see a lull outside. So find the, you know, common element of love to music ani mag te pudhe gheun jayacha. I think that's where it is all happening. I'm not taking much effort because it's just told and it is just happening. I mean it's a miracle power that music has. I would call that way. Mala kay vatte maithe ka Shirish, ekda he sagla lockdown sagla clear zala na corona and all this, एकदा आपण सगळेजण मिळून हे लाईव्ह मध्ये वील हॅव इट फॉर अस, दणदणीत दॅट सॉन्ग इव्हन बेटर. लाईव्ह इज आय थिंक द बेस्ट वे. सो वील डू द सेम थिंग
all over again in live. That will be great. I mean. To be honest, actually, आपण ही सगळे रंगत तालीम करून आपण सगळं रेडी करून अजून दोन तीन थीम तयार आहेत. थोडं सांगायचं का थीम बद्दल? लेट्स गो टू ऑडियन्स. एनीबडी हू वॉन्ट्स टू गिव एनी फीडबॅक? वर्षा फडकेने बोलायला हरकत नाही. हा वर्षा, या वर्षा. हॅलो. हा येस, माय प्लेजर. काय मस्त क्लासिक प्रोग्राम झाला एकदम. आणि म्हणजे दोन चार मेन गोष्टी म्हणजे शिरीष थँक्यू फॉर द रिमाइंडर. सवा एरवी मी माझ्या लक्षात असतं, मी लिहून ठेवते कुठेतरी काहीतरी, पण आज समा ते मिस झालं होतं त्याच्यामुळे ते पहिलं. दुसरं एव्हरी थीम क्लासिकच होती. आरती आणि राजश्री म्हणल्या तसं म्हणजे मलाही बऱ्याच वेळा म्हणजे मेल सॉंग्स म्हणजे देर जस्ट टू मेनी गुड मेल सॉंग्स अँड यू वॉन्ट टू सिंग देम. सो दॅट्स नाईस. अँड तिसरं लाईक नन ऑफ यू एव्हर डू एनी हाफ हार्टेड जॉब. म्हणजे कष्ट करून ज्याला म्हणजे ज्याच्या त्याच्या कपॅसिटी प्रमाणे द बेस्ट पॉसिबल सिंगिंग इज ऑलवेज देअर. सो आय ऑलवेज एन्जॉय दीज प्रोग्राम्स. थँक्यू व्हेरी मच. थँक्स. वंडरफुल. अँड थँक्स फॉर जॉइनिंग. किती सकाळचे किती वाजले दिवस मध्ये? नाही, मला हे छान, मला छान टायमिंग असतं एकदम. म्हणजे माझ्या इथल्या सकाळच्या 10:30 चालू होतो हा प्रोग्राम. सो ईस्टर्न US मध्ये हे छान आहे. तुझी पण गाणी आम्हाला ऐकायला आवडतील आता बघूया पुढच्या. हा हो, मी किती दिवस रेकॉर्ड करून आपल्या त्या ग्रुप वर टाकायचं ठरवते आणि होतच नाही. एनीवे टाकीन आता लवकरच. नक्की नक्की. आता याच्यातनं थोडस पण पुढे घेऊन जातो इन्स्पिरेशन. हा तुमच्यामुळे. ऍक्च्युली शिरीष, मी आणि वर्षा एकाच शाळेत होतो आणि हे आम्हाला आत्ता कळलं म्हणजे 2 months बॅक. येस, वी वर इन सेंट जोसेफ्स टुगेदर. बट I don't remember her, she doesn't remember me. आणि मग कसं तरी लिंक लागली तिला की आपण दोघी एकाच शाळेत होतो अगं. म्हटलं हो. राजश्री, वर्ष आठवते. राजश्री, आय डू रिमेंबर यू. वर्ष मध्ये गेली आणि आपण नंतर इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये एकत्र होतो तेव्हा आपण भेटलो नाही एवढं खरं. नेव्हर. म्हणजे तुम्ही रस्त्याच्या त्या बाजूला होतो, आम्ही रस्त्याच्या या बाजूला होतो त्यामुळे भेट नाही. आणि सेंट जोसेफ मधलं कोणी असेल तिथं, मला असं वाटलंच नाही. एक मनीषा होती फक्त. तुला मनीषा म्हणजे मनीषा आठवते का तुला? शी वॉज इन सेंट जोसेफ. मनीषा कानेरे. या या. मग सबिता होती. कानेरे, सबिता मोहनदास माझ्या. येस, सबिता वॉज बंच. आय मीन राईट राईट. आम्ही नंतर नंतर. राजश्री, विल टच बेस. विल टॉक अनदर टाइम. राईट. जाऊया. आणि कोणाला शेअर करायचं आहे का अनुभव कसं वाटलं? कारण दिस वॉज अ डिफरंट थीम. डॉक्टर वृंदा पंडित आहेत. ऋषिकेश सर, हा, युअर ओपिनियन इज नीडेड. यू वेर अ पार्ट ऑफ आवर फ्यू ऑफ द ऑर्केस्ट्रा. येस सर. Hello. Yes, sir. Actually, I joined some late. Jyoti ma'am, remind me about it. But program was fantastic. Fantastic program. म्हणजे मी असं कधी ऐकलंच नाही. मी ऍक्च्युली जॉईन कधी झाले तेव्हा प्रणिता मॅमचं सॉंग चालू होतं. बट इट वॉज फॅन्टास्टिक. थँक्स ज्योती मॅम. थँक्यू. थँक्यू. येस ऋषिकेश सर. हा ऋषिकेश. Sir, yes, sir, yes, sir. Just give me 2 minutes, sir. Yeah, yeah. Thanks for giving feedback. Sir, I want to enjoy it. Congratulations to all of you. Thank you. For, and best wishes for your further program. Thank you, ma'am. Thank you, thank you. Thank you so much. Rishikesh ji. Thank you. Thank you so much. Thank you. Yes, sir. Sir, good evening. Good evening. Sir, I was about to go to market, but just I was enjoying your all song. Yeah. I'll tell you the concept was excellent. And I think, you know, Ashutosh sir anchoring always, you know, give us that inspiration ki bhai abhi aap logo bahut kuch kaam karna baki hai. So sir, your anchoring, you know, was excellent always. Tri sir ka jo ek bolte na, that is concept. And I think really I appreciate all, you know, all singers. क्योंकि मेल फीमेल वॉइस में गाना एंड फीमेल को मेल वॉइस में गाना, अगेन इट्स टू मच चैलेंजिंग फॉर यू नो एवरी सिंगर व्हाट आई बिलीव.
सर मैं तो एकदम स्टार्टिंग से मैंने 2:08 PM यू नो मैं लॉग इन किया और आई एंजॉयड सब लोगों का परफॉर्मेंस है ना बहुत एंजॉय किया सर तो थैंक यू सो मच फॉर गिविंग सर अब आई नो अस एन अपॉर्चुनिटी टू लिसन ब्यूटीफुल सॉन्ग सर थैंक यू सो मच सर आशुतोष सर श्री सर एंड ऑल सिंगर ब्यूटीफुल सर वंडरफुल ब्यूटीफुल Yeah, you had been part of some of the programs. So I think we'll. Management orchestra, he was there. Yes. Even sir, you know, I enjoy the participant more. What I believe. True. मुझे लगता है थोड़ा सा participant के रूप में enjoy करना मुझे बहुत अच्छा भी लग रहा है sir अभी. जरूर जरूर. Good. Thank you so much. Thank you so much. Thank you, Rishikesh ji. Thank you. We have Ravindra Telkar, Ashok Joshi. If they want to, Dr. Monica, Dr. Jyoti. Anybody wants to hello reviews ha ravindra telkar ha program ekdam mastat zala aaple saganyanchi mehnat khup javrun bagto ani hats off to you all ashutosh shirish ani itar sarvajan actually he ek prakarcha khara mhanje hello हाँ बोल येते प्रकाश खरं म्हणजे सोशल वर्कच आहे कारण लोकांना एंटरटेन करणं आणि हॅपी ठेवणं या काळामध्ये हे फार महत्त्वाचं आहे ते तुम्ही करताय सो थँक्यू यू ऑल मला तर ऍक्च्युली गाण्यातलं टेक्निकल असं काही कळत नाही पण ऐकायला आवडतं आणि छान झालं क्या बात थँक्यू सो मच आणि तुमच्यासारख्यांचे सपोर्ट आहे त्यामुळे आम्ही करू शकतो असे उठपटांचं उद्योग त्यामुळे थँक्यू स्पेशली ऍज अ काउंटर पार्ट ऑफ राजेश्री तेलकर हॅलो सर हॅलो हा मिसेस बनके बोलतात बोला अ व्हेरी व्हेरी गुड इव्हनिंग टू ऑल ऑफ यू सो इट वॉज रिअली वंडरफुल हटके कॉन्सेप्ट ये सिरीज जी एंड मिसाळ सर वाव युअर सॉन्ग वॉज ऑल्सो व्हेरी स्वीट And everyone gave totally yes, I agree, 100% performance, and really enjoyed. Like this is an awesome evening, a very good Saturday evening. We all enjoyed, all family members together, mm-hmm. and yes, of course, Prasad is always with you. Now he's a gang member of you. So another counterpart, we have to thank you know, the moral support and actual support. तुम्हाला काही रिएक्शन द्यायचे गँग के साथ काम करने का मौका दिया इसके लिए धन्यवाद ये आपके यहाँ कौन कौन माहिर लोग बैठे हैं हमको मालूम पड़ रहा है अभी एक तो झलक है ना लेकिन हमारे पास वो हमको बहुत अच्छी तरह से मालूम है एक छोटी झलक है हमारे पास हमने उनको मैनेजमेंट में ले लिया है ना Thank you very much. Thank you, Jyoti. And sir, best wishes and even waiting to hear more, like, you know, for more of these programs to be conducted. Surely. Thank you. Wonderful. Good. Anybody else yes, is there? Anybody wants to give a last reaction? Otherwise, I think we are 9:45. We can close. Anybody wants to give a last? Okay, so let me just kind of logically take it to the next level that... this is I think all of us coming together and you know presenting it is really a you know multiplies energy it is basically for this couple of weeks where we are together and tani khup ananda hoto atmare I would call it as spiritual happiness that we get and so we call it as though people think that it is selfless but it is for selfish reason of being happy selfless would be you know where it reflects back and they feel good about it so I think I would say we will end this with hum honge kamyab two lines of hum honge kamyab and then we can close this if everybody agrees okay so everybody can unmute and we will sing only two lines of hum honge kamyab together we can give the count yeah 1 2 3 हम होंगे कामयाब हम होंगे कामयाब हम होंगे कामयाब एक दिन ओ हमें विश्वास पूरा है विश्वास हम होंगे कामयाब
मजा आ गया, मजा आ गया, बहुत मजा आ गया, वंडरफुल, थैंक यू, थैंक यू, बाय बाय, हैप्पी वीकेंड एंड हैप्पी संडे फॉर टुमारो, हैप्पी दशहरा टू ऑल, रवाना दशहरा, हार्दिक शुभेच्छा, हैप्पी दशहरा, हैप्पी दशहरा, हैप्पी दशहरा, नवरात्रि जा दशहरा, सगळ्यांना दशहराच्या शुभेच्छा, यस, आप सबको भी. सो हा कार्यक्रम असा सीमोल्लंघनासारखा झाला आपला, वेगळी सीमा उल्लंघन केली, अगला गजल कर आपो ना अशी आपला आशुतोष, दो तीन थीम रेडी उसमें वो भी है. ओके ओके, प्रणीता मैम इज अ गजल सिंगर बेसिकली, क्या बात, वी कैन हेल्प, या पहिले ट्रिपिंग गजलचं पाठवलं होतं तुम्ही, इफ यू रिमेंबर सर, प्रणीता मैम तो बहुत अच्छी सिंगर रही है और वो कलाकार भी है सर, उनकी बहुत क्वालिटी ऐसी है ना जो मैं आपको शेयर करूंगा. यस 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 यस, श्योर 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 श्योर, एक्सीलेंट एक्सीलेंट, यू नो क्वालिटी सर, वंडरफुल वंडरफुल, वेल थैंक यू, थैंक यू, गुड, चलो आई विल क्लोज द मीटिंग, बाय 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 बाय.